बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. आमेन. समेत्या Amen. भडव्यांवर येकीस बेहाडली आणि ते Ni pavitratmati garbesale. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Pagyanti Maria devace mai am papianca tirunati karatani chabarna chavara. Amen. प्रभले सुमेचे साकर तुझ्या नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Pagyanti Maria devace mai papianca tirunati karatani chabarna chavara. Amen. आणि देवासो पूत मुनी सलो आणि आमच्यामध्ये गेलो. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Pagyanti Maria devace mai papianca tirunati karatani chabarna chavara. Amen. भाग्यवान देवाच्या माई आम्हा पसोत विनंती कर. ख्रिस्ताच्या भल्यात आम्ही पावसून शिकते. माग्या येसुम्या पडव्यांपरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान हे स्थान मुंशापण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्टाने कुसळवी जीवनाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणीवर मागता त्याच ख्रिस्त आमच्या सम्यामध्ये पाहता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सदा सर्वता. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सदा सर्वता. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सदा सर्वता. आमेन. देवा गेल्या भडव्या मुजा सर्गींच्या दये मका दिलाय तुझ्या तब्येत तुझी मोत सोडाय मका राख संभाळ आणि सलाई आमेन. तस्न सुविशेव दितांका येतम्या आणि निरंतर प्रकाशांचे संपदी समाधानी विषय घेऊन आमेन. सत मानता देवा सर्गा आणि प्रथमेच्या रस्ता आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकलाच पुता आमच्या सम्यात जो पवित्र गर्भी संभवलो अवकार मर्यादावन जन्मलो पॉन्स पिलाताका खाणे सोसले ताका कुसार जडलो तो मेलो आणि केपिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यानंतर जीवन जलो स्वर्गात चढलो तर पदवेदार देव बापाच्या उजव्यात बसला आणि मेल्यांची मनसुबी करून केदलो सत मानता पवित्र कॅथोलिक पुढचे जीवन आणि शासनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम खयो तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जा. Amso grasa azam kandi आणि आमचे तशामची पत्काम बघोस आणि आमकां तळलेन पडून दिनाका कोण वाईटांतले आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्यांचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Pagyanti Maria devace mai am papianca tirunati आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्यांचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Pagyanti Maria devace mai am papianca tirunati आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्यांचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Pagyanti Maria devace mai papianca tirunati आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सदा सर्वता. आमेन. एकडे बर आमच्या डोळ्या आम्ही तंप्या दोन्ही हात आमच्या काळजाच्या दवऱ्या या बुधवाराच्या दिसा या सकाळीच्या वेळार त्या समयाच्या हजरपणात आमकां समय समर्पण दिव्या. सकाळच्या वेळा त्या सम्यात आम्ही आमचे मध्ये ओळखून घेऊया देवाचे उतर म्हणता Psalm 100:3 सर्वेस्पोर एकलोच तो देव म्हणून ओळखून घेया आणि आमकां रसल्यात
आम्ही ताच्या सर्वाची पर्जा ताणे आमकां रचल्यार ताचे अधीन आमी आसा. आमी ताची पर्जा, आमी ताची पर्जा, आमी ताच्या सर्वाचे शेळी, आमी ताची पर्जा, आमी ताच्या सर्वाचे शेळी. धा देखून आमचे मध्ये आसा तो देव पदवेदार म्हणून ओळखून घेवया. पदवेदार, पदवेदार, पदवेदार. ताका पदवी आसा, पदवी आसा, सर्व पदवी ताका आसा. मातेवाच्या वंजेलांत 28व्या अध्यायांत 8व्या वळींत देवाचे उतर सांगता, सर्गी आनी संवसारी देवान म्हाका सर्व पदवी दिल्या. आमचे दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरून आमच्या बंद दोळ्यांनी जेजू पिंतराय या सकाळीच्या वेळा. आज तू कसल्याय सिच्युएशन वचून पुरो, तुझ्या कुटुंबात, तुझ्या घरा कसलेच परिस्थिती तुझ्या घरा असं जावंक पुरो, तुका घरात रावन धवया म्हणून जावंक पुरो. आज ती परिस्थिती जेजू पेटून दिताय गे. जेजू म्हणता, सर्गी आणि संसारी देवान म्हाका सर्व पदवी दिल्या. सर्गी आणि संसारी देवान म्हाका सर्व पदवी दिल्या. सांगया, जेजू सर्गी आणि संसारी देवान तुका सर्व पदवी दिला म्हणून तुझे उतर सांगता. मॅथ्यू 28:18. सर्व पदवी तुका आसा जेजू. म्हज्या कुटुंबाचेर सर्व पदवी तुका आसा जेजू. म्हज्या घराण्याचेर सर्व पदवी तुका आसा जेजू. म्हज्या घोवाचेर सर्व पदवी तुका आसा जेजू. म्हज्या पिड्याचेर सर्व पदवी तुका आसा जेजू. समर्पण दिया. या मागण्याक एंट्री जाताना समर्पण दिया. सांगया, सांगया, एक्नॉलेज करया, एक्नॉलेज करया. Acts 16:31. सोम्या जेजूचेर भावार्थ दवर, तू आणि तुझे घराणे सगळे बचाव जातले. देखून समर्पण दिया, समर्पण दिया. कामाचे सगळे सिच्युएशन सोम्याच्या हातात समर्पण दिल्या. तरी एक सिच्युएशन तू रातभर न्हिदल्याकडे तुका न्हीद पडना जावंक पुरो. आज जेजू तुझ्या न्हिदेचेर अधिकार आसा, अधिकार आसा. जेजूक अधिकार आसा, जेजूक अधिकार आसा. सांग, जेजू तुका अधिकार आसा, जेजू तुका अधिकार आसा, जेजू तुका अधिकार आसा, संपूर्ण अधिकार आसा. याकडे तुझे समर्पण तिथे असताना कोणाकी एका व्यक्तीक लेफ्ट पायाच्या पोटऱ्याकडे ताण दोंपरामशे कोणाकी कठीण थंयसर पडल्या परी जातात, शीर ओडटा. याकडे मस्त रिलीफ जाल्लो अनुभव जाता. एक घडी रिलीफ जाल्लो अनुभव जाता. कित्याक तू समर्पण दिते आसा. समर्पण दिवन या सकाळच्या वेळा तुझ्या कुडीत असली हर एक पिडा या सकाळच्या वेळा जेजूक समर्पण देऊन जेजू तुका अधिकार आसा. म्हज्या कुडींत म्हाका दग दितल्या या पिडेचेर तुका अधिकार आसा. म्हज्या फायनान्शियल सिच्युएशनाचेर तुका
अधिकार असा, अधिकार असा. म्हज्या भुरग्यांच्या जिविताचेर तुका अधिकार असा. Yes. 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 Hallelujah. Hallelujah. Ria, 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 ria. Sira la bara di bara, shira bara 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 di bara di bara di bara di bara di bara. Ria shiara la bara di bara di bara. Hallelujah. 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 Hallelujah, Hallelujah. hallelujah, hallelujah, hallelujah. डोळ्यां शेदम या. Hallelujah, माईक अनम्यूट करूया आणि घट्ट धरून स्तुती करूया. Hallelujah. Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah, hallelujah, hallelujah. Sumia Jesu. Hallelujah, Sumia Jesu hallelujah, तुका सर्व hallelujah, पदवी, hallelujah, सर्व hallelujah, अधिकार या hallelujah. मागण्यासोबत त्याच्या रसा. जेजू तुका Hallelujah, सर्व hallelujah, पदवी, hallelujah, सर्व hallelujah. अधिकार या मागण्यासोबत असल्या हर Hallelujah, एकल्याच्या रसा. hallelujah, hallelujah, कोणाक hallelujah, व्यक्तीक hallelujah. स्किनला जे असा Hallelujah, कोरजता hallelujah, हातांनी hallelujah, बावळ्यांनी hallelujah, विशेषरान hallelujah, कोरजता. hallelujah, जेजू त्या hallelujah, व्यक्तीकडे hallelujah, आपण असा. hallelujah, hallelujah. जेजूच्या अंमल एक रगत वाळून येते असा त्या जाग्यार. शिराला बरा दी बरा, शिरा बरा दी गिरा बरा दी बरा, शिरा बरा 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 दी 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 बरा. Shira bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesu, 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 Jesu. Stuti, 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 stuti. Hallelujah, ria, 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 shira bara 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 bara. Hallelujah, ria, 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 ria. खट्टेने स्तुती करूया. सोम्या जेसू सर्व अधिकार सर्व पदी तुका या जमतीच्या रस सोम्या. जेजू हे सगळे जम तुझ्या पदवेत भर सोम्या. तुझी पदवी भरून येऊ सोम्या या जमतेचेर. तुझी पदवी वळवून येऊ सोम्या या जमतेचेर. हर एक तऱ्हेचे बनपास, हर एक त्याचे संकल्प तुटून पडू दे सोम्या. हर एक लाख जेसू तुझे दैविक स्पर्श याकडे पडते सोम्या. शिरा बरा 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 बरा. शिरा बरा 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 बरा. Hallelujah, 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 hallelujah. Yar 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 yar. Shira bara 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 di bara di bara di bara di bara di bara di bara. Hallelujah, hallelujah, hallelujah. Holy Spirit take control. The Holy Spirit take control. Holy Spirit take control. पवित्र तू नियंत्रण घे या संबंधीचे हम भगवान बसता पवित्र आत्म्या तू नियंत्रण घे. तू नियंत्रण घे. हर एक चेतूराचे नियंत्रण घे सोम्या. हालेलुया रे रे जेजूच्या नावान जेजूच्या नावान पवित्र आत्म्या ये वळवून ये वळवून ये वळवून ये पवित्र आत्म्या वळवून ये पवित्र आत्म्या यार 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 हालेलुया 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 स्तुती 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 शीराला बरा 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 दे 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 बरा रिया शीराला बरा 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 दैविक आत्म्या स्पर्श कर दैविक आत्म्या हर एक स्पर्श कर दैविक आत्म्या शिरा बरा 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 दे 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 बरा हालेलुया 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 रिया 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 जेजू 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 रिया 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 हालेलुया रिया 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 जेजू जेजू अर्गांत का अर्गांत का अर्गांत का स्तुती करते असताना कोणाक एका व्यक्तीक स्किन एलर्जी असा कठीण खर्जता जेजू त्या व्यक्तीक आपण असा तुझी खरज गुण सत्य असा समर्पण देऊन क्लेम कर हातांची विशेषण बावळ्याने असा हाताने आणि अंगार चेष्टा लागी खरंच त्यातला असा जेसू तू कापडते असा क्लेम कर क्लेम कर क्लेम कर चिरा बरा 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 दे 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 ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्याने सगळं जेसू ख्रिस्ताची गोड आणि रगत आत्माने देव आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणापासून या पहिल्या कणान समर्पण जन्माच्या विशेष रान या लयनीर कितले जण आम्ही असं आमचे जीवित सुम्या समर्पण देऊया या घडये आमचे जीवित सुम्या आशीर्वादाने भर दे आमचे जीवित आम्ही गेल्या जाग्यात सुम्या आशीर्वादाने भर दे आम्ही पैन करताना आमचे सुम्याचा आशीर्वाद पडू दे आम्ही काम करच्या जाग्यात सुम्याचा आशीर्वाद पडू दे आम्ही आशीर्वादा घेऊन वेची
Peyton paसून हेरांपासून आम्ही आशीर्वाद पासून जसे पात्रियार्क जोसेफ आशीर्वाद जाणं सल्लो तो इजिप्त फराव्याच्या गावात सल्लो आणि ताचे बोलते तो गाव आशीर्वादीत सल्लो तो असल्या नेमती तो आशीर्वाद देवांत का आशीर्वाद जाऊन निर्मिले आज माग्या आमचो उजवा हात मुखार समर्पण देऊन माग्या समया ये मुझे जीवी तुझ्या हातात देचा समया जेजू जोशवा वंत्री हांवें पांय दवरली सुवात तुवें म्हाका दिता म्हळें हांवें पांय दवरली सुवात तुवें आशीर्वादीत करता म्हळें समया जेजू आज या राष्ट्रात हांवें या भुमीचेर हांवें पांय दवरला ही भूंय आशीर्वादीत कर या कंपनीत हांव वावुरता ही कंपनी आशीर्वादीत कर या गाडयेर हांव भयण करता ही गाडी आशीर्वादीत कर या गाडयेर म्हज्या सांगता कितले जाणां पैण करना आसात कितले समस्या आसात कितले टेन्शन आसात तांकां कोणा कडेन सांगूंक जायना आज म्हज्या सांगता घेचो कोणगी व्यक्ती आज देदस्पोर जाणां सुसायड करया म्हण चिंता आसा आज तमया दुःखा कडीत हर एकल्याच्या मतीन कितें चलना आसा म्हणून समया आज म्हाका त्या व्यक्ती खातीर आशीर्वाद कर हांव त्या जाग्यार आसो थंयसर तुजी स्तुती करतना थंयसर तुजे लागीं मागतना तुजी कृपा ताचेर वाडोवन दी ताका स्पर्श कर दी ताचे मन बदलून दी ताणें जे कितें डिसिशन वायट डिसिशन घेतला खरें जे म्हूण चिंतलां जेजू तुझ्या नावान ते निष्क्रिय जावं दी आत्मो बादशाह जावं दी सांगता म्हणून हे उत्तर 3 पटी घट्ट तरान रिपीट करया साम 29:11 सर्वेस पर आपले आशीर्वाद घालतो 29:11 सर्वेस पर घालतो साम 29:11 आशीर्वाद घालतो सगळे दादले सांगता म्हणून या जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात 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 ससनाच्या बाप्पा माग्या समर्पण देऊन माग्या कितले जणांचे कोर्टाची केस आसा जागाची समस्या आसा विशेष रान सोम्याच्या तान समर्पण देवया कितले जणांचे कामाकडे एम्प्लॉयरान फसयला जेजूच्या हातान समर्पण देवया जेजूक पदवी आसा जेजूक बापान सर्व पदवी दिल्या आज जे कितें मान्य आसा जे कितें वाद आसा आज तो वाद तुझ्या तर्फेन तो जेजू करतलो पवित्र आत्मा करतलो प्रेम कर आज सांग जेजू लागी सांग जेजू आज मुशेर मुजो लॉयर जो नासलो आज एम्प्लॉयरा विरोध
त्या केसी विरोध म्हजो लॉयर झुजो नासलो. आज जेजू, आज तुजो दैवीक आत्मो आसता तो सुजोनी, आसता तो सुजोनी. पवित्र आत्म्याक सगळें कळीत आसा. त्या लॉयराच्या मतीन कितें आसा पवित्र आत्म्याक कळीत आसा. त्या एम्प्लॉयराच्या मतीन कितें आसा, कितें प्लॅन चलून आसा, पवित्र आत्म्याक कळीत आसा. आज ते सगळे जे कितें तुझे विरोध मांडणी ताणें केल्या पंचस सफळ जावन पवित्र आत्मो सडसना. आज पवित्र आत्म्याक सांग, होली स्पिरिट यू टेक कंट्रोल. होली स्पिरिट यू टेक ओव्हर, यू टेक ओव्हर. आज तू सगळे कंट्रोलर घे, सगळे कंट्रोलर घे. जे कितें डॉक्युमेंट्स सबमिट केला दोन्ही पक्षांत ते सगळे डॉक्युमेंट जेजूच्या क्रुसामळार समर्पिता. जेजूचे भोव पवित्र अमल रगत त्या डॉक्युमेंट्सांचेर देवान येवन दी. आणि सत जिखोली कोणे फसयला एम्प्लॉयरान. एका भावाक सुमार 2 वर्सां जावन एम्प्लॉयरान केसी वयर 2 केसी गेल्यात. विशयी तर समर्पण दिव्या ताचे विरोध वापरून केले सगळे केसी निष्क्रिय जावं दी, निष्क्रिय जावं दी. एकल्या भावाक फायनान्शियल बेसिसार केस गेल्या, निष्क्रिय जावं दी ती केस जेजूच्या नांवान मागया. कितल्या जाणांचे जाग्याचे केस आसा, कितल्या जाणांचे जाग्याचे कोणी घटमळ केला, फॉर्जरी केला, सगळे सोम्याचे समर्पण दिवन हे उतर सांगाता मिळून 3 फावटी रिपीट करया. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खंयचेच हात्यार सफळ जावचे ना. तुका गुन्यांवकार करता हर एक जी फटकिरी म्हूण तूं रुजू करतली. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खंयचेच हात्यार सफळ जावचे ना. गुन्यांवकार करता हर एक फटकिरी म्हूण तूं रुजू करतली. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खंयचेच हात्यार सफळ जावचे ना. तुका गुन्यांवकार करता ती हर एक जी फटकिरी म्हूण तूं रुजू करतली. सगळे स्त्रियो सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या आमच्या संवसाराची आणि सगळ्या काकूळ संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संवसाराची काकूळ संसाराची कर काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संवसाराची काकूळ संसाराची कर काकूळ कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या आमच्या आणि संवसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण बाप्पा. कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संवसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संवसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संवसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संवसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संवसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संवसाराची काकूळ कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सहोदरा जेजू ख्रिस्ताची पूड आणि रगत आणि देवपण तुमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संवसाराच्या पत्काच्या या तिसऱ्या कणान समर्पण द्याविषयी हर एक हा पिडेस्तान सुम्याच्या हातान भेटून दिव्या. कितल्या पिडेस्तांनी आमच्या लागी मागोंक सांगला त्या हर एकल्यान सुम्याच्या हातांत भेटून देऊन मागया विषयी सरा समर्पण दिव्या. कितले जण हॉस्पिटल ऍडमिटला, आयसीयूत आसात, क्रिटिकल कंडिशन आसात, कोमर आसात, ऍक्सिडेंट जाला, कोणाची सर्जरी आसा, कॅन्सर म्हणून डायग्नोज जाला, विंगड तराचे कॅन्सर, 3rd स्टेज 4th स्टेज विशेष सरा सिल्विया म्हणल्या बणीक समर्पण दे. विशेष सरा डॉक्टरान सुमार 1-2 महिन्या आधी 15 दिवसाचो अवकाश मात्र दिलो त्या बहिणीक. कालच्या दिसा
कोणी म्हाका पिटिशन फोन करून पिटिशन दिल्ले, तिणें सांगले ती आनिकी बरी आसा, बरे रिझल्ट आसा. मागया विशेष रान कंप्लीट रिकवर जावचे पसत मागया विशेष रान कितले रॉकी म्हणल्या भावाक समर्प दिवया, स्टीफन म्हणल्या भावाक समर्प दिवया, दिलू म्हणल्या भावाक समर्प दिवया, आवे म्हणल्या बहिणीक समर्पण दिवया. मागया विशेष रान कितले जना पाटेच्या कणाची दुख, पेंटाची दुख, L4 L5 गॅप आसा या कंप्रेस जाला, लोअर बॅक पेन, PCOD समस्या समजता भेटून दिवया. ब्लड रिपोर्ट नॉर्मल येऊचे पासून मागून असतात सुमेच्या हातान भेटून दिवया. MRI पेट स्कॅन रिपोर्ट येऊचे पासून राखून असा. कोणा हार्ट अटॅक जाला, ब्रेन हेमरेज जाला, पॅरालायसिस जाला, खंयसरी विकनेस, खंयचे ऑर्गन फेल्यूर जाला, बेडरस आसात, बेड सोर जाला जावंक पुरो. विशेष रान लिना म्हणल्या बहिणी समर्पण दिया. तिचे परी कितले जना घाई गुण सत्यात ना विशेष रान मागया तुम्याची भूक पवित्र अमूल रगत त्या गायाचेर वळून येऊ दी. कंप्लीट हिलिंग जावचे पसत, तो गाय गुण जावचे पसत. गँग्रीन जाला, अम्प्युटेशन करायचे म्हणून सांगले, अम्प्युटेशन केला. किडनी डायलिसिस असं जावंक पुरो, किडनी स्टोन असं जावंक पुरो, गाल ब्लॅडर स्टोन, लिव्हर प्रॉब्लेम, स्किन एलर्जी, इचिंग, अस्थमा, मायग्रेन, थायरॉइड, हार्मोन इम्बॅलन्स जाला, गॅस्ट्रायटिक, असिडिटी, पाइल्स, बॅक पेन, नर्व प्रॉब्लेम, डायबिटीज, बीपी कंट्रोलर आहे ना, हायपरटेन्सिव्ह, ग्लुकोमा आणि हर एक पिढ्या सुमेच्या समर्पण देऊन माग्या. जेजूच्या नावान त्या पिढेक फरमाया, जेजूच्या नावान त्या पिढेक फरमाया, जेजूच्या नावान ती पिढा तांकां सण नसोनी, जेजूच्या नावान तांकां ते सण नसोनी, जेजूचे दैविक जगत वळून येऊ दी. समयाची काकूळ देवन येऊन दे सांगात म्हणून हे उत्तर 3 पटी कट्टताना रिपीट करूया. साम 142:7 साम 142:7 बंकणीन तो तुझ्या नावाची सुकतलो. साम 142:7 बंकणीन तो मका बायत तुझ्या नावाची स्तुती करतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमचे जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमच्या सगळ्या संसाराची एका जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे संसाराची एका जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमच्या सगळ्या संसाराची एका कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमच्या सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमच्या सगळ्या संसाराची एका कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची एका कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमच्या सगळ्या संसाराची एका कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमच्या सगळ्या संसाराची एका कर बाबा. स्नाच्या बाप्पा ती मगाच्या बुद्धीची आमच्या सुम्या आणि सुंदराची सुप्रियस्ताची पूड आणि रगत आमच्या पत्नीच्या आणि समुद्राच्या ह्या सोत्या कणात भेटून देऊन मग या विशेष राहणं हरी एक कितले जणांच्या कामाच्या समस्या असतात, फायनान्शियल समस्या असतात, विशेष समर्पण देऊन मग या कितले जणांचे विजा रिन्युअल कसा, कितल्या सिव्हिल आयडी इश्यू जावना एकल्या समयात समर्पण देऊया विशेष रान कितले जण आपल्या भुरग्यापासून मागून असतात त्याकडे विशेष समर्पण देऊया. भुरगीं पेड्यांत आसा जावंक पुरो, भुरगीं एडिक्शन आसा जावंक पुरो, संगल लायक अनंत भुरग्यांक मतीक शिकल्ल्या मतीक वचना विशेष समयाच्या तान भेटून दिवन मागया.
मागीर एका व्यक्तीक गोमट्याच्या पटल्यासाठी तावन एक थर दूख आसली ह्या कडेन उणें जाल्या. विशेष समर्पण दिव्या. कितले भुरगीं कन्फ्युजन आसात, कितले जाणां भुरगीं कॉन्सन्ट्रेट करूंक जायना शिकपांत. एका फावटी भुरग्यांचे कंप्लेंट्स जाता जावं पुरो टिचरांत हांव सोम्याचें समर्पण दिव्या. कितले भुरगीं कन्फ्युजन आसात, खाले शिकचे खंयचे फुडाराक मुखार खंयचे म्हजे फुडार कशें आसता ते भियांत आसात. सोम्याचें भेटोवन दिव्या तांकां. सोम्याचें भेटोवन दिव्या. आमची भुरगीं कितले युवा जाणां शिकोवन जालां तांकां काम ना. कितले युवा जाण भायर गांवाक वचूंक ट्राय करनासतात तांकां सोम्याचें भेटोवन दिव्या. कितले युवा जाणांक सैरीक मेळटात ना, सैरीक सुट्टे आसात. सोम्याचें समर्पण दिव्या. सगळ्या गरजो समर्पण दिव्या. सांगात म्हणून उतर 3 पटी रिपीट करूया. Psalm 55:22 तुझे वजे सुरेश आणि तो तुका सांभाळटलो. प्रामाणिक मनशाक तो केलीस संडोळूंक दिवचना. 55:22 तुझे सुरेश तो तुका सांभाळटलो. प्रामाणिक मनशाक केलीस दिवचना. 55:22 तुझे वजे सुरेश तो तुका सांभाळटलो. प्रामाणिक मनशाक केलीस दिवचना. सगळ्या स्त्रिया सांगात मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. घट्ट तळामण्या. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पाव. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची फूड आणि रगत मोहने देव आमच्या पत्कांच्या संसाराच्या परिपूर्णपणापासून ह्या त्रेच्या कणा जाता जाल्यार आमी निंबेर पडया. दोनी हात आमचे वयर उबारया. विशेष सरान दोनी हात वयर उबारून समर्पण दिव्या. गल्फ राष्ट्र सगळे गल्फ राष्ट्र वेस्ट एशिया सगळे सोम्याचें समर्पण दिव्या. इस्रायल, इरान, पॅलेस्टाईन, USA आणि गल्फात असलेले सगळे राष्ट्र, टर्की सोम्याच्या तान भेटन दिव्या. विशेष सरान देवाचो दैवी कत्म तांकां कंट्रोलार घेवन तांच्या मत्तीक उजवाड घालून देवाचे उतर म्हणटा साम 119:105 तुझे उतर म्हज्या पावलांक देव उजवाड म्हज्या वाटेचो. तांच्या वाटेर तो पवित्र आत्मो ताजो उजवाड फंकोवन दी. पवित्र आत्म्याचो उजवाड तांचेर फंकोवन दी. तो पवित्र आत्मो तांकां राईट डिरेक्शन दिवन दी. राईट डिरेक्शन दिवन दी. विशेष सरान येजूज संपोवन दी. कितले फ्लायट्स बंद जाल्यात उक्ते जावन दी. कितले जाणांची कामां बंद जाल्यात उक्ते जावन दी. जेजूच्या नांवान विशेष थंयसर आसल्या सगळ्या लोकांक समर्पण दिवया. ह्या जाग्यांनी कितलो लोक भियोन आसा. केदार तांच्या जाग्याचेर बॉम्ब पडटा कळीत ना. भियान आसन जावंक पुरो. विशेष सोम्याच्या तान भेटन दिवया. कितले जाणांनी आमच्या लागीं मागोंक सांगला त्या हर एकल्यांक सोम्याच्या तान भेटन दिवया. रिना म्हणल्या बडीच्या सगळ्यो गरजो सोम्याच्या तान भेटन दिवया. मागे विशेष जेनिफर मारिया जोगी ती 15th बर्थडे ते भुरगें सेलिब्रेट करता आसा. विशेष त्या भुरग्याक समर्पण दिवया.
क्लॉडिया म्हणली बहीण 33rd बर्थडे समर्पण विशेष ताचे भुरगे जोशवा म्हणल्या भुरग्याक सुमेच्या समर्पण दिव्या. हेनरी म्हणल्या भावाची विजा रिलीज जावच्या पसत सुमेच्या भेटून दिव्या. कर्मा, लीना, लाविटा, विटा, प्राइम रोज विशेष भुरग्याच्या देण्या पसत समर्पण दिव्या. सारा म्हणल्या बहिणी डिप्रेशन सुखा मेळच्या पसत अल्गर, लविटा, हेनरी, मिलरॉय, विटा तांचे कामाचे समस्या विकेक बरें काम मेळच्या पसत समस्या तान भेटून दिव्या. एका बहिणीचे घराचे कन्स्ट्रक्शनचे काम किती सड करनासतना विकी जावचे पसत मागे विशेष राईस म्हणल्या भावाक विशेष आम्ही कितले जना वर्क परमिट आया PR ट्राय करनासतात विशेष समर्पण दिव्या तांकां. तसेच समर्पण देऊन माग्या दिव्या, रॉनी, लीना डिसोजा, मायकल म्हणल्या भावाक बॉडी पेन येता सुटका मेळच्या पसत मारिया फलेरो म्हणल्या भयणीक समर्पण दिव्या. प्रेमा फर्नांडीस म्हणली बहीण त्याच्या भोवची आज केस असा विशेष 2 Chronicles 20:17 तोच तुम्ही त्याच्या थरपेन झुजोंदी. Exodus 14:14 तो सोमी त्याच्या थरपेन जैत जोडून दी जैत जोडता कम्प्लिटली जैत जोडता. तसेच कितले जण आमच्या लागी मागोंक सांगला त्या हरियेतल्या सुम्याच्या तान भेटून दिवन सांगा त्या मेळून येऊ तर 3 पटी घट्ट तळ्यान रिपीट करया. Psalm 119 तुझे उतर मुझ्या पावलांक तुझे उतर मुझ्या पावलांक तुझ्या वाटेस पावलांक देव उतर मुझ्या वाटेस तुझ्या पावलांक जे देव उतर मुझ्या पावलांक देव उस्वाड मुझ्या 119 तुझे उतर मुझ्या पावलांक देव उतर मुझ्या पावलांक तुझ्या वाटेस वाटेस आमच्या दोन्ही हातोई बार्या विशेष आमच्या किपोई सभा आमच्या बोबगे पाप सेवा सगळ्या बिस्पान काढण्याला याच के बांधर बणी सगळ्या लायका समस्या भेटून या सगळ्या रेट्रीट सेंटर सगळे मागण्यासमती आमचे मागण्यासमत आमचे स्पिरिच्युअल डायरेक्टर आमचे सगळे कोर कमिटी आमचे सगळे ऑर्गनायझेशन मागण्यासमती तरी एकल्या समस्या भेटून देऊया. आमचे सगळे KNSC कॅरिस कुवेट विशेष समस्या भेटून देऊया. तैन सर सुवाता परगकाचे कितले प्रवादी असत विशेष ताका हरगी एकला समर्पण देऊन सांगाता मिळून म्हणूया जेसूच्या कठीण कष्टांच्या सगळ्या संसाराची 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 जेसूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची काकूळ सगळ्या संसाराची कठीण कष्टांच्या सगळ्या संसाराची काकूळ जेसूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची काकूळ जेसूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची काकूळ सगळ्या संसाराची कठीण कष्टांच्या सगळ्या संसाराची काकूळ जेसूच्या कठीण कष्टांच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा हे भाग्यवंता देवा हे भाग्यवंता बळवंता आम्हाला हे सगळ्या संसाराची काकूळ भाग्यवंत देवा हे भाग्यवंता बळवंत हे भाग्यवंता आम्हाला काकूळ भाग्यवंता देवा हे भाग्यवंता बळवंता भाग्यवंता आम्हाला आमच्या संसाराची काकूळ हालेलुया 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 तुझ्या हाताने समर्पित मला कॅस्टलिनो मला सिरिल ट्रेसी रयान सोम्या समर्पित हालेलुया हालेलुया स्तुती करूया घट्ट स्तुती करूया हालेलुया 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 दानसिया जियोन रायना जियाना जानिक विजय इवेत हेनरी मार्गरेट रिस्टर बिल्बर लविटा बातिस्टा अंजलिन ग्रेको
ಸಂತೋಷ್, ಸಂದೀಪ್, ಹೆಲೆನ್ ಕ್ಯಾಸ್ಟ್ರಿನೋ, ಹಿಲ್ಡಾ, ಮೇರಿ, ಜೆಸ್ಸಿ, ಜಾಯ್ಸ್, ಜಾಯ್ಸ್, ಮಾಲಿ, ಮೈಕಲ್, ಜೂಲಿಯಟ್, ಜೇಸನ್, ಸ್ಟೀಫನ್, ಸ್ಟೆಫಾನಿ, ಲೀನಾ ಡಿಸೋಜಾ, ಲೀನಾ, ಮೆಲ್ವಿನ್, ಶರಲ್, ಸೋನಲ್, ಟೆರೆಸಾ, ಲೀನಾ ವಾಸ್, ಲಿಡ್ವಿನ್, ವಲೇರಿಯನ್, ಸೋನಲ್, ಆಟ್ಲಿನ್, ಲೂಸಿಟಾ, ಅಗ್ನೆಲೋ, ರೈಸ್, ರೂತ್, Maria Ferrao, Rina, Algar, Gilbert, Sonia, Sister Philomena Lobo, Stephen Anikutom, Winston, Rina, Arun, Teresa, Kashmir, Travir, Cyril Lobo, अनिल, सविता, ग्लोरिया, देवया हरिये का तुझ्या भुरग्यांचे शिवितान तुका पदवी आसा, अधिकार आसा, जे कितें समस्येन आसा जावंक कन्फ्युजन आसा जावंक त्या विशेष समर्पिता आयचे तांणी हाती घेवचे हर एका कामाचे आशीर्वाद भायर भितर तांच्या संगतार राव देवा. देवा विशेष हर एक आज झूमाचेर ह्या युट्यूबाचेर सगळो दीस आमचे हे मग्न पळयतात. आज सांजेर कोण इंटरसेशन जॉइन जातात देवा त्या हर एकल्यांचे तुजो आशीर्वाद घाल, कृपा देवय जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता. आमेन. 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 नमन मरिये बरले सुमी तुझे सवय असा प्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीची फळ जेजू. भगवंती मरिये देवाची महिमा आपल्या खातीर प्रार्थना आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या आमेन. प्रेज द लॉर्ड. विशेषरान इस्रायलच्या आणि या सगळ्या वेस्ट एशियन जाऊनच्या या जुगापासून आमच्या पासून आणि सगळ्या संसारा शांतीपासून आम्ही काल तावन विनंती सुरू केला. संजे 7:30 10:30 म्हणजेर इंडियाचो टाइम संजेर 10 वरां तावन राती हे करप दिसता. विशेष सरान तुम्ही सगळे जॉईन जाया. सेम यांचं लिंक आम्ही पोस्टर मात्र चेंज करता, पोस्टर तुमका शेअर करता. तुम्ही जॉईन जाया आणि आम्ही सांगा घ्या. 1-3 घंटे तुमका कितला वेळ जाता, अर्धो घंटो जाता, कालदो घंटो जाता, आम्ही सांगताय म्हणून मरियमाचे मध्ये घेऊन तेच करणं विशेष राहणं माग्या. हे सगळे जुगाचे वारे आमच्या पासून आम्ही सगळे सांगताय म्हणून माग्या. लिंक तुम्ही हेरांक धाडा आणि हेरांक या मग्नाचं मत विषय सांगा. सकाळी हर एका दिसा या मग्नाचं मत असा तुम्ही जॉईन जा. कितले जण युट्यूबाचेर जॉईन जाल्यानंतर विशेष तो आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. आमचे दुसरे प्रोग्राम्स असा डिवाइन वर्ड, दैविक वर्ड उतर, थंयसर वर्ड ऑफ गॉड आणि हिलिंग सर्व्हिस असा. तसेच द ट्रुथ 7 विशयांत ब्रदर फ्रान्सिस लोबो कळीत करता. विशेष रान ते सगळे या युट्यूबर आसा. तुम्ही ऐकयेत, तुम्ही ऐकया, हेरांक तुम्ही धडा. देव तुमका हर एकल्या आयचो दीस आशीर्वादाने बेसावानी आणि कृपेन बरो दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. God bless you. Thank you. Thank you.